माझं नाव दीपक शांताराम पाटील, मी राहणार पाचोरा, बैरामनगरमधील रहिवासी आहे. माझी तक्रार अशी आहे, गुरुकुल शाळेमध्ये माझ्या तीन मुली, एकाचं नाव आहे श्वेता दीपक पाटील, दुसरी आहे पायल दीपक पाटील, तिसरी आहे वैष्णवी दीपक पाटील. वैष्णवी दीपक पाटील ही हिचा नंबर RTA मध्ये झालेला आहे आणि श्वेता दीपक पाटील ही 6वीला आहे. माझी तक्रार अशी आहे की शाळेची फी न भरल्याने मला शाळेतून मानसिक त्रास दिला जातो. मागे कोरोना काळाची फी, मागच्या वर्षी लॉकडाऊनची फी, विथ ह्या वर्षी चालू फी बाकी आहे माझ्याकडं. तुम्ही भरायला तयार आहे? मी शाळेची फी भरायला तयार आहे. का सध्या तुमच्याकडे पैसा नाही? माझ्याकडं पैसा याच्यामुळे पैसा नाही आहे की माझ्या वडिलांना पॅरलेज झालेला आहे. 1.5 वर्षापासून त्यांना 1.5-2 लाख रुपये लागून गेले. मी हातमजुरीचा आहे, तरी मी मुलींना का शिकवतो आहे की पुढचं त्यांचं भविष्य घडायला पाहिजे, त्या हिशोबाने मी मुलींना शिकवतो आहे. आणि काल मी मुलींना शाळेत घ्यायला गेलो 5/4/2022. मुलींना शाळेत घ्यायला गेलो. शाळेत घ्यायला गेल्यानंतर मुलींनी मला सांगितलं की पप्पा मला पेपर दिला गेला नाही. मग मी प्रिन्सिपल सरांना विचारायला गेलो की सर तुम्ही पेपर का नाही दिला. सरांनी मला सांगितलं की तुमची शाळेची फी बाकी आहे, आणि मी सरांना विचारलं सर तुम्ही तर फी तर माफ होणार नाही की पेपर नाही दिला म्हणून तुम्ही फी माफ करणार आहे, हे सांगा मला. सर माझ्यावर चिडले, सरांनी मला बोलायला लागले की तू दारू पिलेला आहे. मी सरांना विचारलं की सर मी तुम्हाला शिवीगाळ करतो आहे का, तुम्हाला काही बदतमिजीने बात करतो आहे का. मी फक्त विचारलं की सर की तुम्ही मुलांना पेपर का नाही दिला, शाळेची फी माफ होणार आहे का? नाही होणार आहे. आज ना उद्या मला शाळेची फी भरावं लागणार आहे. मी ती द्यावाच लागणार आहे. माझ्याकडं आतापर्यंतच्या सर्व शाळेच्या फीच्या नोटीसचा सर्व आहे माझ्याकडं, फी भरलेल्या पावत्या. तो मला कशाला त्रास द्यायचा एवढा? मुलीला काढून दिलं का शाळेतून? मुलीला काल त्यांनी पेपर दिला नाही, बसू दिलं नाही. काल माझी मुलगी 12-13 वर्षाची मुलगी दिवसभर रडली. तिला काढलेलं कारण तिचा RT मध्ये पेपर असते, RT मध्ये नंबर असते. पाचोरा शहरातील गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल सारखे पाचोरा शहरात असे अनेक शाळा आहेत की ते विद्यार्थ्यांकडनं फी बाकी असल्याकारणाने त्यांना परीक्षेत बसू देत नसणार. तर अशा पाल्यांना व पाल्यांच्या वडिलांना नम्र विनंती आहे की आपण अशा शाळांच्या विरुद्ध आवाज उठावा. फी बाकी असल्याकारणानं विद्यार्थिनीला परीक्षा पेपरला बसू न देता तिला वर्गाच्या बाहेर काढल्यानंतर तिची मानसिक संतुलन बिघडलं आहे. शिक्षण मंत्री वर्षाताई गायकवाड या अशा शाळांकडे लक्ष देतील का आणि अशा प्रिन्सिपल व शिक्षकांवर कारवाई होईल का याकडं नागरिकांचं लक्ष आहे.